Student, today we are going to learn lesson number 3, force and pressure, standard 8. So in this lesson we learn about what is mean by force and pressure. So what is a force? Force means बल आणि pressure म्हणजे दाब. Force म्हणजे बल आणि pressure म्हणजे दाब. So in this lesson, what is a force? A stationary object on which no force is acting remain stationary. म्हणजेच जर एखादी स्थिर वस्तू आहे, त्या स्थिर वस्तूवर बल जर कार्यरत नसेल तर ती वस्तू स्थिर राहते. स्थिर वस्तू आहे. समजा सपोज ऑब्झर्व दिस पिक्चर्स. देअर इज ए कार, ए मॅन पुलिंग द कार. ती वस्तू जी कार आहे ती स्थिर आहे. स्थिर कार त्याला जर जोपर्यंत आपण त्याला फोर्स देणार नाही, बल लावणार नाही, तोपर्यंत ती कार पुढे जाऊ शकत नाही. म्हणजेच ए स्टेशनरी ऑब्जेक्ट ऑन व्हिच नो फोर्स इज ॲक्टिंग रिमेन स्टेशनरी. ए स्टेशनरी ऑब्जेक्ट ऑन व्हिच नो फोर्स इज ॲक्टिंग रिमेन स्टेशनरी. म्हणजेच स्थिर वस्तूवर बल कार्यरत जर नसेल तर ती वस्तू स्थिर राहते. या ठिकाणी आपण बघितलं की त्या कार जोपर्यंत त्याला बल लावणार नाही, ही व्यक्ती त्याला ढकलत आहे, म्हणजे त्याला फोर्स लावत आहे, बल लावत आहे, आणि जोपर्यंत बल लावणार नाही तोपर्यंत ती पुढे जाणार नाही. An object in motion continues to move with the same speed and direction when no force is acting on the object. This is Newton's first law of motion. न्यूटनचा गतीचा जो पहिला नियम आहे. काय म्हणतोय न्यूटन? स्थिर वस्तूवर बल कार्यरत नसेल तर ती वस्तू स्थिर राहते. त्याच पद्धतीनं जर एखादी वस्तू अन ऑब्जेक्ट इन मोशन कंटिन्यूज टू मूव विथ द सेम स्पीड, म्हणजे एखादी वस्तू आहे, गतिमान वस्तूवर जर बल जर कार्यरत नसेल तर ती वस्तू त्याच वेगात राहील. म्हणजे एखादी वस्तू स्पीड नाही, वेगानं चालली आहे, आणि त्यावर जर आपण बल लावलं नाही तर ती वस्तू त्याच वेगाने जाईल. अँड द डायरेक्शन वेन नो फोर्स इज ॲक्टिंग ऑन द ऑब्जेक्ट. म्हणजे जर कोणत्याच पद्धतीचं म्हणजे वस्तूवर बल कार्यरत जर नाही आहे तर ती त्याच वेगानं आणि त्याच डायरेक्शननं, त्याच वेगानं आणि त्याच दिशेने ती सतत पुढे जाईल. दिस इज द न्यूटन्स फर्स्ट लॉ ऑफ मोशन. न्यूटन्स फर्स्ट लॉ ऑफ मोशन व्हॉट टेल्स अबाउट? इट टेल्स अबाउट अ फोर्स. म्हणजे बलाबद्दल न्यूटन्सचा पहिला नियम आपण या ठिकाणी अभ्यासतो. वी कॅन ऑब्झर्व ऑल्सो द 3 पिक्चर्स. वन ऑफ द car pulling by the man, another picture is a dog pulled by the boy. म्हणजे कुत्रा आहे, फिरायला नेला आहे त्याने, आणि त्याची गती जी आहे तो भुंकण्या किंवा तो धावण्याची, त्याला थांबवण्यासाठी कशाची गरज पडली आहे इथे? बॉय यूज अ फोर्स. आणि त्यानंतर आपण थर्ड पिक्चर या ठिकाणी पाहतो की ए प्लेयर किकिंग द फुटबॉल. पायाने त्याला तो गती देऊन राहिला, गती असलेला, म्हणजे त्याला बॉलला काय केलं आहे, त्यांनी किक केलेलं आहे. सो वी लर्न हिअर कॉन्टॅक्ट अँड नॉन कॉन्टॅक्ट फोर्सेस. म्हणजे संपर्क बल आणि असंपर्क बल त्याला म्हटलं जाते. कॉन्टॅक्ट अँड नॉन कॉन्टॅक्ट फोर्सेस. In this figure 3.1, car moves in forward direction when a man apply force from behind. जेव्हा तो माणूस मागून त्याला ढकलणार तेव्हाच ती कार पुढे जाणार. A reluctant dog is being pulled by his master and a boy playing football is kicking the ball away. What do you observe from this? A force act on the bodies through an interaction between them. म्हणजे हे जे संपर्क बल असते हे काय आहे? प्रत्यक्ष त्याच्या संपर्कामुळे झालेलं आहे. म्हणजे कार पुढे संपर्कामुळे ढकलणार आहे, आणि हा कुत्र्याला पण त्यांनी ओढल्याशिवाय तो थांबणार नाही आहे, आणि बॉलला प्रत्यक्ष मारल्याशिवाय तो बॉलसुद्धा पुढे जाणार नाही आहे. या ठिकाणी आपण ही घटना पाहिली.
3.1 मधले आपण जे चित्रामधले जे तीनही आपण डायग्राम या ठिकाणी पाहतो, तीनही पिक्चर आपण या ठिकाणी बघतो आहे. दीज आर द एक्झाम्पल ऑफ कॉन्टॅक्ट फोर्स. कॉन्टॅक्ट फोर्स कशाचे उदाहरण आहे? तिन्ही उदाहरण आपण पाहिले हे कॉन्टॅक्ट फोर्सचे आहे तिन्ही उदाहरणं. कॉन्टॅक्ट फोर्स म्हणजे संपर्क बल, प्रत्यक्ष संपर्कानं आलेलं बल. अँड इट यूज देअर मस्क्युलर फोर्स, आणि त्यांनी कशाचा वापर केला आहे? मस्क्युलर फोर्सचा वापर केलेला आहे, स्नायुबलचा वापर त्यांनी केलेला आहे. नाव लुक ॲट अगेन 3 पिक्चर हिअर. सम इव्हेंट्स आर हिअर. In the first picture, what happened in the first picture? What you look here? Here it is a magnet. It is a magnet, and some needles, some pins are attracted towards the magnet. There are two pole, north and south pole to the magnet, and these iron nails or pins attract to the magnet. In the second picture, there is a comb. You look at this. There is a comb. Comb get rub again here. आपण जर केसाला रबिंग केलं, घासलं, तर स्मॉल पीसेस ऑफ पेपर्स पहा या ठिकाणी दिसते आपल्याला. स्मॉल पीसेस ऑफ पेपर अट्रॅक्टेड टू द कोंब. आपण हा प्रयोग आपल्या वर्गात पण आपण करतो, बरेचदा आपण हा प्रयोग करतो की कोंब अट्रॅक्टेड द पेपर, स्मॉल पीसेस ऑफ पेपर. सो द कोम हॅज ॲन इलेक्ट्रोस्टॅटिक चार्ज. काय होते त्याला? स्थितिक विद्युत प्रभार म्हणतो आपण त्याला. स्थितिक विद्युत प्रभार, इलेक्ट्रोस्टॅटिक चार्ज. देअर इज ॲन इंड्युस्ड अपोजिट चार्ज ऑन द पीसेस पेपर, आणि त्याला मग ते स्टिक डाऊन होतात. त्यानंतर आपण पाहतो की हे सर्व जे काही इव्हेंट आहे. सो लुक ॲट दिस अनदर थर्ड पिक्चर. ए कोकोनट इज फॉलिंग. एक जे कोकोनट आहे या ठिकाणी कोकोनटचं चित्र दिसते, नारळाचं झाड आहे आपल्याला. ए कोकोनट इज फॉलिंग ऑन द कोकोनट ट्री. ऑन ए कोकोनट ट्री. ऑब्जेक्ट्स आर अट्रॅक्टेड टू द अर्थ ड्यू टू द फोर्स ऑफ ग्रॅव्हिटी. आपल्याला माहीत आहे पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षणामुळं हे नारळाचं जे फळ आहे ते जमिनीकडे आकर्षित झालं आहे आणि ते खाली पडते आहे. हे तीनही इव्हेंट आपण या ठिकाणी पाहिले. हे जे तिसरा जो आपण 3.2 मधले हे जे आपण 3 इव्हेंट पाहिलेले आहे, मॅग्नेटिक फोर्स, सेकंड इज मॅग्नेटिक स्टॅटिक इलेक्ट्रिक फोर्स, अँड थर्ड इज गुरुत्वीय बल ज्याला म्हणतो आपण ग्रॅव्हिटेशनल फोर्स. दीज आर द नॉन कॉन्टॅक्ट फोर्स. याचा प्रत्यक्ष संपर्क होत नाही म्हणून याला काय म्हटलं जाते? नॉन कॉन्टॅक्ट फोर्स. ऑब्जेक्ट अट्रॅक्टेड टू द अर्थ ड्यू टू द फोर्स ऑफ ग्रॅव्हिटी. आपण या दोन्ही चित्रामध्ये जेव्हा त्याचा अभ्यास केला, इन 3.1 ए फोर्स इज सीन टू ॲक्ट थ्रू ए डायरेक्ट कॉन्टॅक्ट ऑफ द ऑब्जेक्ट व्हाया वन ऑर मोर ऑब्जेक्ट सच ॲज फोर्स इज कॉल्ड कॉन्टॅक्ट फोर्स. आणि दुसरी जी आपण डायग्राम पाहिली 3.2 मध्ये, फोर्स इज अप्लाइड बिटवीन टू ऑब्जेक्ट इव्हन इफ टू ऑब्जेक्ट्स आर नॉट इन कॉन्टॅक्ट. यामध्ये आपण पाहिलं की हे जे ऑब्जेक्ट आहे म्हणजे नारळ आणि ते झाड हे यांच्या पृथ्वी ह्या प्रत्यक्ष कॉन्टॅक्टमध्ये नाही आहे म्हणून याला असंपर्क बल, नॉन कॉन्टॅक्ट फोर्स असं म्हटल्या जाते. ह्या दोनही फोर्समध्ये आपण पाहतो, पहिल्या याच्यामध्ये जेव्हा आपण पाहिलं कॉन्टॅक्ट फोर्समध्ये, मस्क्युलर फोर्स इज ॲन एक्झाम्पल ऑफ कॉन्टॅक्ट फोर्स. आपण पाहिलं ह्या ठिकाणी पाहिलं मस्क्युलर फोर्स. या तिन्ही पिक्चरमध्ये आपण जेव्हा तिन्ही ॲक्शनमध्ये जेव्हा पाहिलं आपण, याच्यात मस्क्युलर फोर्सचा वापर, मस्क्युलर फोर्स म्हणजे आपल्या स्नायूचा वापर होतो. आपण मस्क्युलर फोर्स इज ॲन एक्झाम्पल ऑफ कॉन्टॅक्ट फोर्स. ओके, अँड इज अप्लाइड टू द ऑब्जेक्ट विथ द हेल्प ऑफ आवर मसल्स. आपल्या मांसपेशीच्याद्वारे आपण त्या फोर्सचा अप्लाय करतो. इफ इट इज अप्लाइड इन सेव्हरल केसेस, लिफ्टिंगसाठी, उचलण्यासाठी पुशिंग, ढकलण्यासाठी पुलिंग, ओढण्यासाठी आपण त्याचा वापर करतो. आणि हे जे दुसरे जे 3 फोर्स आपण पाहिले, मॅग्नेटिक फोर्स, ग्रॅव्हिटेशनल फोर्स आणि इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स, ॲक्ट विदाऊट कॉन्टॅक्ट, प्रत्यक्ष संपर्क नसतो म्हणून याला असंपर्क बल म्हटल्या जाते, नॉन कॉन्टॅक्ट फोर्स असं म्हटल्या जाते. म्हणजे या ठिकाणी असं दिलं आहे उदाहरण, ए कार रनिंग ऑन ए प्लेन रोड ट्रॅव्हल सम डिस्टन्स अँड स्टॉप आफ्टर इंजिन इज स्विच ऑफ. दिस इज बिकॉज ऑफ द फोर्स ऑफ फ्रिक्शन.
between the ground and the surface of the object in motion. In the absence of frictional force, the object would have remain in motion. म्हणजे जेव्हा एखादी कार पुढे जात असते, ब्रेक लावल्यावर काय होणार, ती कार थांबणार बिकॉज ऑफ फ्रिक्शन, घर्षणामुळं. जर फ्रिक्शनल फोर्स नसला तर काय होणार, ती कार सतत चालू राहणार. म्हणून फ्रिक्शनल फोर्स जो असतो, घर्षण बल जे असते, इज व्हेरी युजफुल इन डेली लाईफ व्हाईल वॉकिंग. जर आपल्याला फ्रिक्शन नसतं तर काय झालं असतं, आपण खाली पडलो असतो. तर फ्रिक्शनल फोर्स इज व्हेरी इम्पॉर्टंट. इन द ॲब्सेन्स ऑफ फ्रिक्शन वी विल स्लीप and will not be able to walk. All the objects in motion have a frictional force acting on them, which is acting in the direction opposite to the direction of motion. तर या ठिकाणी आपण परत एक एक्झाम्पल पाहतो नॉन कॉन्टॅक्ट फोर्सचं. तुम्ही सुद्धा हा प्रयोग आपल्या घरी करू शकता. टेक 2 प्लास्टिक बॉटल, 2 प्लास्टिक बॉटल घ्यायच्या विथ रेक्टँग्युलर शेप, क्लोज देअर ओपनिंग, म्हणजे त्याचं ते क्लोज करून घ्यायचं आहे, त्याचं तोंड बाय माउथ, बाय फिटिंग द लिड्स टाईटली, कीप 2 स्मॉल बार मॅग्नेट ऑन देम अँड फिक्स नीटली युझिंग स्टिकिंग टेपनी त्याला फिक्स करून घ्यायचं आहे. व्हॉट हॅपन, फिल ए बिग प्लॅस्टिक ट्रे विथ वॉटर अँड लिव्ह द 2 बॉटल, आणि त्याला फ्लोटिंग ठेवायचे आहे 2 बॉटल. आणि काय होणार आहे ते, दोन्ही जर आपण बॉटल जवळ केल्या, इफ द नॉर्थ पोल ऑफ द मॅग्नेट इज नियर द साऊथ पोल ऑफ द मॅग्नेट, द बॉटल्स विल हिट टुवर्ड्स, काय होणार, ते एकत्र येणार. बिकॉज अनलाईक पोल्स अट्रॅक्ट इच अदर, म्हणजे नॉर्थ आणि साऊथ पोल असेल तर ते अट्रॅक्ट होणार, अपोजिट पोल अट्रॅक्ट, आणि सेम पोल जर असेल तर, सारखे पोल असेल तर, म्हणजे नॉर्थ असेल तर रिपेल. ऑब्झर्व दॅट विल हॅपन when the direction of the bottles are changed. We can observe change in the motion of bottle without any direct contact. प्रत्यक्ष संपर्क आला नाही. This means that there is exist a non-contact force between 2 magnet. यावरून आपल्या लक्षात येते की मॅग्नेटच्या 2 पोलमध्ये नॉन कॉन्टॅक्ट फोर्सचा असंपर्क बल आहे. इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स पाहला आपण, इज ए नॉन कॉन्टॅक्ट फोर्स. याबद्दल सुद्धा आपण प्रयोग करू शकतो. ओके, डू यू अंडरस्टँड धिस? ओके.